नमस्कार, कमल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत आहे। आज आपण इथं खूप सोप्या आणि वेगळ्या पद्धतीने इथं पोहे बनवणार आहोत। तर त्यासाठी लागणारे साहित्य मी इथं घेतलेलं आहे। पोहे मी स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेले आहेत। धुवून म्हणजे त्याला खूप चोळून नाही धुवायचे, फक्त पाणी टाकून त्यातलं पाणी काढून घ्यायचं आहे व्यवस्थित। त्यानंतर इथं मी शेंगदाणे घेतलेले आहेत, कढीपत्ता, कांदा, कोथिंबीर, त्याच प्रकारे इथं जिरं, मोहरी, हळद आणि चमचा असे छोटे एक चमचे घेतलेले आहेत। तर बघा, प्रथम आपण इथं पोहे जे भिजवून घेतलेले आहेत त्यात आपण इथं मीठ टाकून घेणार आहोत। त्यानंतर इथं आपण हळद पण टाकून घेणार आहोत आणि हे आपण व्यवस्थित एका चमच्याच्या सहाय्याने मिक्स करणार आहोत। आपण व्यवस्थित मिक्स करून हे पोहे आहेत ते पूर्ण मोकळे करून घ्यायचे आहेत। तर पाहू शकता आपले हे पोहे आहेत ते व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत। त्यानंतर इथं गॅसवरती मी तेल तापत ठेवलेलं आहे। पाहू शकता तुम्ही, इथं आपलं हे तेल आहे ते व्यवस्थित मस्त गरम झालेलं आहे। त्यानंतर आपण इथं हे शेंगदाणे जे घेतलेले आहेत ते व्यवस्थित तळून घेणार आहोत। तुम्ही इथं शेंगदाण्याचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता। आपले हे शेंगदाणे आहेत ते व्यवस्थित आता तळून झालेले आहेत, तर ते आता आपण काढून घेऊया। तर इथं पोह्यावरतीच मी हे शेंगदाणे काढून घेत आहे। तर मस्त असे आता आपले हे शेंगदाणे तळून झालेले आहेत। तर आता आपण फोडणी देऊन घेऊया। तर इथं मी मोहरी टाकून घेतलेली आहे। तर मोहरी व्यवस्थित तडतडली की आपण इथं जिरं टाकून घेणार आहोत। बघा, आपली मोहरी व्यवस्थित तडतडली आहे। त्यानंतर मी इथं जिरं टाकून घेतलेलं आहे। जिरंही व्यवस्थित तडतडलं आहे। त्यानंतर आपण इथं कांदा आणि कढीपत्ता टाकून घेणार आहोत आणि व्यवस्थित लाल होईपर्यंत आपण हा कांदा भाजून घेणार आहोत। व्यवस्थित आता आपला कांदा आहे तो भाजलेला आहे। त्यानंतर आता आपण इथं हे शेंगदाणे आणि पोहे घेतलेले आहेत ते इथं टाकून घ्यायचे आहेत आणि फक्त आपल्याला हे 2 मिनिटं परतून घ्यायचं आहे। व्यवस्थित हे सर्व मिक्स करून घेऊया। तर पाहू शकता, मस्त असे आपले हे पोहे आहेत ते आता तयार झालेले आहेत। तर आपण इथं वरतून आता कोथिंबीर टाकून घेणार आहोत। तुमच्या आवडीप्रमाणे इथं कोथिंबीर कमी जास्त वापरू शकता। तर आता आपण गॅस बंद करून घेऊया। आपले हे पोहे खाण्यासाठी तयार झालेले आहेत। तर आता ते आपण प्लेटमध्ये काढून घेऊया आणि मस्त कोथिंबीर लिंबाची वरतून गार्निश करूया। तर आपले हे पोहे आहेत ते खाण्यासाठी तयार झालेले आहेत, रेडी झालेले आहेत। तुम्ही इथं विचार केला असेल की पोहे बनवताना मी इथं पोहेत मिरचीचा वापर केलेला नाहीये। तर काय होतं, सर्वांच्याच घरात लहान मुलं असतात, मिरची टाकल्यानंतर पोहे खात नाहीत, म्हणून इथं मी मिरची बाजूला तळून घेतलेली आहे आणि मी असंच पोहे तयार करते। तर तुम्ही अशा प्रकारे पोहे ट्राय करून पहा। तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या देशातून किंवा राज्यातून बघत आहात तेही मला कळवायला विसरू नका। तसेच तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथं मिरचीचाही वापर करू शकता पोह्यामध्ये। आणि माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये अवश्य कळवा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका। तसेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनही प्रेस करायला विसरू नका। शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।